आहे तुमचं माझ्या चॅनलवर गीता DI डिझाईन्समध्ये। आज आपण एक नवीन डिझाईन शिकणार आहोत। अशा प्रकारे रेडीमेड गोंडे अगोदर तयार करून एक नवीन डिझाईन आज मी तुम्हाला शिकवणार आहे। तर चला बघूयात। त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे अगोदर गोंडे तयार करायचे, हे अशा प्रकारचे। नंतर अशा प्रकारचे मणी, हे बघा, आणि अशा प्रकारचा साधा दोरा आणि एक सुई। तर चला कशा प्रकारे लावायचे ते आज मी तुम्हाला सांगतो। अगोदर असे गोंडे अशा प्रकारचे हे गोंडे असं स्टिच करून घ्यायचं। हे बघा, नंतर ह्यात घालायचं हे असं आणि ह्याला असं वडायचं। हे बघा, इतने से तो सिर्फ इतना ही जाएगा। ये ले और ये ले। दो दो आएंगे भैया जी, दो आएंगे। एक ही चाहेगा भैया जी, दो आएंगे। एक ही चाहेगा बोला ना, ले ले। भैया जी, इतने हे बघा, अशा प्रकारे सुंदर आणि एकदम सिंपल डिझाईन तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता।